नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे या सेशनमध्ये. या सेशनमध्ये मी तुम्हाला इफ स्टेटमेंट, इफ एल्स स्टेटमेंट, फॉर लूप, नेस्टेड फॉर लूप सांगणार आहेत. ह्या काही गोष्टी, बेसिक गोष्टी आहे, ज्यांना काहीच प्रोग्रामिंगचं बॅकग्राऊंड नाही आहे, त्यांना हे गरजेचं आहे की ह्या थोड्या गोष्टी जे माहिती असणं गरजेचं आहे. आपण काही ॲडव्हान्स जेव्हा डेटा अनालिस्टचे गोष्टी बघणार आहोत, त्याच्या अगोदर ह्या बेसिक गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला त्या ह्या सेशनमध्ये सांगणार आहे. ज्यांचं C++ झालेलं आहे त्यांनी फॉर लूप, व्हाईल लूप, इफ स्टेटमेंट हे बाकीचे सर्व गोष्टी झालेल्या आहेत. पण ज्यांचं नॉन कम्प्युटर बॅकग्राऊंड आहे त्यांना हे गरजेचं आहे की ह्या गोष्टी समजून घेणे आणि याचा सिंटॅक्स कसा असतो पायथॉन मध्ये ते पण आपण इथे बघणार आहोत. आता इफ स्टेटमेंट जेव्हा म्हणतो आपण तेव्हा इफ स्टेटमेंट म्हणजे आपलं एखादी कंडिशन चेक करायची आणि त्या कंडिशनच्या बेसवर आपल्याला एखादं मेसेज डिस्प्ले करायचं आहे किंवा काही ऑपरेशन्स परफॉर्म करायचे, त्यावेळेस आपण इफ स्टेटमेंट यूज करतो. आता मी सपोज म्हटलं की इफ 10 इज ग्रेटर दॅन 5 असं म्हटलं आणि मला प्रिंट करायचंय, तर आता इथं इफ स्टेटमेंटचा सिंटॅक्स कसा असतो ना की आता इथे इफ हा शब्द लिहावा लागतो आणि त्यानंतर आपले कंडिशन जी असेल ती इथे लिहावं लागेल आणि त्यानंतर हा कोलन द्यावा लागेल. म्हणजे याचं इफ स्टेटमेंट वगैरे आहे ना ते बाकीचे C++ मध्ये जसं आहे ना त्याच्यापेक्षा वेगळं आहे, ते समजून घ्या. जावामध्ये पण असं नाही. तर इथे फक्त प्रिंट स्टेटमेंट की इथे मी म्हणू शकतो की 10 इज ग्रेटर दॅन 5 आणि याला मी आता प्रिंट करतो. जर ही कंडिशन ट्रू होत असेल तर हा मेसेज डिस्प्ले होईल. तर हे झालं इफ स्टेटमेंट. आता आपल्याला हे झाल्यानंतर आपल्याला अजून आता असं वाटलं की ही जर कंडिशन सॅटिस्फाय झाली तर हा मेसेज डिस्प्ले होतोय, परंतु ही कंडिशन सॅटिस्फाय नाही झाली तर मला अजून काय करता येईल. त्यासाठी एल्स असतात, एल्स असतात आणि त्यानंतर आपण इथे असं प्रिंट देऊ शकतो की म्हणजे वरची कंडिशन सॅटिस्फाय नाही झाली, ती फॉल्स असेल तर आपल्याला हा मेसेज डिस्प्ले करायचा आहे. असं काहीतरी इथे मी म्हणतो आणि याला जर प्रिंट केलं तर आता इथं ही कंडिशन सॅटिस्फाय होती. जर मी आता काय सांगितलं की इथं मी असं केलं, 50 केले, तर आता ही कंडिशन फॉल्स होईल तर आपल्याला हा खालचा मेसेज डिस्प्ले व्हायला पाहिजे, इट इज नॉट वर्किंग. तर हे झालं इफ एल्स स्टेटमेंट. आता याच्यात अजून असतात की आता आपल्याला हे करायचं आहे की याच्यात इफ एल्स आणि अजून एक कंडिशन टाकायची, म्हणजे ही पहिली कंडिशन अजून एखादी कंडिशन चेक करायची. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, तर एल्स इफ म्हणून एक ऑप्शन आहे, म्हणजे ELIF. तर हा कीवर्ड आहे आणि त्या कीवर्ड नंतर आपल्याला काय करायचं आहे, कंडिशन द्यायची. मग इथे आपण म्हणू शकतो की 100 इज ग्रेटर दॅन 50 अशी एखादी कंडिशन आहे. मग आता आपण काय म्हणू शकतो की प्रिंट 100 इज ग्रेटर दॅन 50 हे असेल. आणि याच्यात हे नसेल तर मग आपण शेवटी अजून एक कंडिशन टाकू शकतो की एल्स, म्हणजे असं करू शकतो. आणि इथे मग कोणतंच नसेल तर मग आपण एखादा मेसेज टाकतो की नथिंग इज वर्किंग. म्हणजे सपोज आता ही ही पण कंडिशन मॅच नसेल होत, ही पण नसेल होत, तर हा मेसेज प्रिंट व्हायला पाहिजे. तर आता इथं मी रन करतोय, तर आता हे काय 100 इज ग्रेटर दॅन 50 आता हे आलेलं आहे. ही मॅच नाही होत, ही मॅच नाही होत म्हणून ह्या इफ स्टेटमेंट मध्ये गेलं नाही. ही मॅच झाली म्हणून हा मेसेज डिस्प्ले झाला. मग मी आता इथं चेंज केलं आणि तर मग आता याच्यात असं होईल की हा एल्स पार्ट आहे शेवटचा, तो डिस्प्ले होईल. तर अशा पद्धतीने हे एल्स स्टेटमेंट आहे. इफ एल्स स्टेटमेंट जे मल्टिपल कंडिशन आहे आणि आपण अशा भरपूर कंडिशन टाकू शकतो. म्हणजे एल्स इफ जर असं म्हटलं की मी आता अजून मला 4 कंडिशन टाकायचे, तरी मी अशा टाकू शकतो. म्हणजे अशा मला जेवढ्या पाहिजे, फक्त या कंडिशन चेंज होऊ शकतात. तर अशा पद्धतीने हे इफ एल्स स्टेटमेंट आहे. इफ स्टेटमेंट हा प्रोग्राम फ्लो जो असतो ना, म्हणजे एका कंडिशनवरून एक कंडिशन सॅटिस्फाय झाली तर त्याचा पर्टिक्युलर प्रोग्राम फ्लो एक्झिक्यूट झाला पाहिजे, त्यासाठी हे इफ स्टेटमेंट आहेत. तर जेव्हा आपण रिअल टाइम प्रोजेक्टवर काम करतो त्यावेळेस बरेचसे असे एक्झाम्पल्स असतात की त्यावेळेस आपल्याला असे इफ कंडिशन्स किंवा फिल्टर करावं लागतात बराचसा डेटा, त्यावेळेस आपण हे इफ स्टेटमेंट यूज करतो. आता एक कंट्रोल फ्लो आहे फॉर लूप. आता फॉर लूप जर तुम्ही बघितलं तर फॉर लूप मध्ये काय असतं ना की आपल्याला एखादी लिस्ट दिलेली असेल, एखादा डेटा असेल किंवा ॲरे असेल की ज्याच्यात भरपूर रेकॉर्ड्स आहे आणि त्या रेकॉर्ड्सवर आपल्याला काही ऑपरेशन्स परफॉर्म करायचे, तर ते कसे करणार, त्यासाठी आपण फॉर लूप यूज करू शकतो. आता सपोज आता माझ्याकडे एखादी लिस्ट आहे. फर्स्ट लिस्ट इज इक्वल टू असं मी म्हटलं की 1 2 3 4 5 असं आहे. आणि मग आता मी फॉर लूप कसं यूज करू शकतो, फॉर मग आता इथं मला म्हणायचं आहे की
एखादा नंबर्स आहे, म्हणजे नंबर्स म्हणतो मी, एखादा व्हेरिएबल्स आहे हे, इन फर्स्ट लिस्ट. आणि इथं मी काय करणार, प्रिंट करणार फक्त, प्रिंट नंबर्स. इथे कोलन द्यावं लागेल एक. आणि हे जे आहे नंबर्स, हे व्हेरिएबल म्हणजे फॉर फॉर आणि इन हे फिक्स असतात. त्यानंतर हे व्हेरिएबल नाव आपण काही पण देऊ शकतो. आणि त्यानंतर फर्स्ट लिस्ट म्हणजे ही लिस्ट, मला हे काय करायचं, इटरेट करायचं. तर आता याला प्रिंट जर केलं तर आपला हा डेटा 1 बाय 1, 1 2 3 4 5 असा प्रिंट होईल. म्हणजे तुम्ही बघा की आता इथे मी जी नंबरचे व्हेरिएबल घेतलेले, याचं मी काही पण चेंज करू शकतो. म्हणजे इथे मी टेस्ट घेतलं तर हे टेस्ट इथे टाकावं लागेल आणि याला तसंच प्रिंट करावं. जर एक्झिक्यूट केलं तर बरोबर एक्झिक्यूट होईल. तर अशा पद्धतीने हे एक्झिक्यूट होईल. याच्यात जर असं वाटलं की मला ह्या लिस्टमध्ये काही परफॉर्म करायचं ऑपरेशन्स, मग इंटू 2 केलं आणि रन केलं मी, तर कसं होईल, तर आता बघा प्रत्येक नंबरला म्हणजे हाईट रेट होईल. एकला 1 into 2, 2 into 4 2 असं, म्हणजे प्रत्येक नंबरशी तो मल्टिप्लिकेशन होईल आणि तो रिझल्ट येईल. म्हणजे असं इथे जर याला मी म्हटलं की प्लस, मला प्रत्येक नंबरमध्ये 10 ऍड करायचे आणि रन केला, तर आता तुम्ही बघा 11 12 13 14 15 अशी झालेली आहे. म्हणजे काही पण आपण करू शकतो. म्हणजे जर मला -100 केले मी असे, तर -99 वगैरे असे काही पण ऑपरेशन जे आहे डिवाइड केलं तर असा रिझल्ट येईल. फक्त जेव्हा आपली लिस्ट असेल, मग ही लिस्ट किती मोठी असू द्या, मग आता इथं 8 9 10, मी इथं 100 टाकले आणि याला मी रन केलं, तरी आपला हा पूर्ण डेटा असा एक्झिक्यूट होईल. पूर्ण लिस्टमध्ये एवढा, जेवढी जेवढी साईज असेल तेवढं ते इटरेट करेल. तर अशा पद्धतीने जेव्हा आपल्याला असे कॅल्क्युलेशन्स करायचे असतात, त्यावेळेस आपण हे यूज करू शकतो. हे झालं सिंगल लिस्टसाठी. आता हेच फॉर लूप आपण डिक्शनरीमध्ये जेव्हा यूज करतो तेव्हा थोडं वेगळं असतं. हे डायरेक्टली इटरेट होत नाही. त्यासाठी आपल्याला काय काय एक्झाम्पल बघावं लागेल एखादा. तर मी आता एक एक्झाम्पल घेतो. टेक्स्ट डिक्शनरी एक क्रिएट करतो आणि आता डिक्शनरी क्रिएट करताना तुम्हाला माहिती आहे की कर्ली ब्रॅकेट द्यावं लागतात. आणि मग आपल्याला की आणि व्हॅल्यूची पेअर असते. आता जसं की मागच्या सेशनमध्ये सांगितलं होतं. आता इथं मी काय म्हणणार, नेम, आणि मग त्याच्यानंतर माझं नाव देतो मी आणि इथे ॲड्रेस टाकतो आणि इथे मी टाकलं पुणे. आणि अजून एक मी आता एक लिस्ट तयार करतो की फेवराईट बुक्स किंवा सब्जेक्ट्स माझे जे आहे विषय असे. मग त्याच्यासाठी मग मी अशी एक लिस्ट तयार करतो ज्याच्यात मी म्हणतो की केमिस्ट्री, फिजिक्स आणि एखादा अजून एक घेऊया मॅथ्स. ठीक आहे. आता हे झालेलं आहे. आता याला मी जर रन केलं तर आता ही आपली डिक्शनरी तयार झालेली आहे. आता याच्यात फॉर लूप जर आपल्याला चालवायचं असेल, आता जसं की आपण ह्या ह्याच्यात फॉर लूप रन केलं होतं, तसंच याच्यात जर करायचं जर झालं तर आपण असं म्हणू शकतो की आता इथं पहिलं आपण फॉर हा शब्द द्यावा लागेल आणि इथं डिक्शनरी असं एखादं व्हेरिएबल क्रिएट करतो. तर मी सध्या हे नाव देतोय आणि त्यानंतर मी म्हणणार इथं टेक्स्ट डिक्शनरी. जर असं म्हटलं आणि इथे कोलन दिलं आणि याला प्रिंट जर केलं, तर आता इथं मी टेक्स्ट डिक्शनरी न देता हे जे व्हेरिएबल आहे मी इथे घेतलेलं आहे, याच्यात मी रिट्रेट करतोय ना, मग त्याला मी प्रिंट केलं आणि आता मी प्रिंट करायला गेलो, तर आता तुम्ही बघा याच्यात प्रिंट जर केलं तर फक्त काय येतंय, नेम, ॲड्रेस आणि फेवरेट सब्जेक्ट ह्या कीज येतात. आता यालाच जर मला चेंज करायचं असेल तर आता याच्यात चेंज करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, इथे डॉट व्हॅल्यूज म्हणावं लागेल मला. व्हॅल्यूज जर घ्यायचे असेल तर, आणि त्याचं फंक्शन हे हे करावं लागेल. आणि मी जर याला रन करायला गेलो आता, तर आता बघा फक्त व्हॅल्यूज आलेले आहे. व्हॅल्यूज मग इथे पुणे आणि त्याच्यानंतर हे सब्जेक्ट्स असे 3. हे झालं व्हॅल्यूज. आता याच्यात जर मला दोन्ही पण पाहिजे असेल, की आणि व्हॅल्यूज पण पाहिजे असेल, तर तर कसं करणार? मग त्यासाठी आपण काय करणार, हे घेणार इथे आणि या डिक्शनरी ऐवजी आपण काय करणार, की कॉमा व्हॅल्यू. आणि याच्यात मग याच्यात व्हॅल्यूच्या ऐवजी आपण काय करणार, आयटम्स. म्हणजे जे काय आयटम्स असतील त्याच्यातले आपल्याला काय पाहिजे, फक्त की आणि व्हॅल्यू पाहिजे. पण मग इथे प्रिंट करताना आपण काय म्हणणार, की आणि मग एखादा कॅरेक्टर आपण इथे देऊया असं की, आणि त्यानंतर आपल्याला असं म्हणायचं आहे की व्हॅल्यूज, व्हॅल्यू म्हणजे ही जी आहे ना, ही की आणि ही व्हॅल्यू, आणि याला प्रिंट करू आपण. आणि जर असं केलं तर आता बघा नेम, अतुल, ॲड्रेस आणि फेवरेट सब्जेक्ट असं, आणि हे असं डिस्प्ले होतं. तर अशा पद्धतीने हे फॉर लूप आहे जे आपण यूज करू शकतो फॉर डिक्शनरीसाठी. आता आपण पुढे एक बघूया की नेस्टेड फॉर लूप. नेस्टेड फॉर लूप यूज करण्यासाठी आता आपल्याला काय करावं लागेल, नेस्टेड फॉर लूप म्हणजे एका फॉर लूपमध्ये दुसरं फॉर लूप ॲड करायचे. तर जर आपल्याकडे अशी एखादी लिस्ट असेल, फर्स्ट लिस्ट इज इक्वल टू
मग आता मी काही नंबर देतो. बऱ्याच वेळा आपल्याला असे काही कॅल्क्युलेशन्स करायचे असतात. मग आता सेकंड लिस्ट आणि सपोज माझी सेकंड लिस्टमध्ये काहीतरी 0.01 .5 असे काही डेटा आहे. म्हणजे आता हा रॅन्डम डेटा मी काहीतरी घेतोय. असा एखादा डेटा घेतलाय. आता मला काय करायचंय ना, असं माझ्याकडे रिक्वायरमेंट आहे की हा नंबर मला ह्या पूर्ण याला मल्टिप्लाय करायचा आहे एकेकाला. परत हा दुसरा पण आहे ना पूर्ण याला, तिसरा पण या पूर्ण याला. तर मी कसं करू शकतो त्यासाठी आपण असं म्हणू शकतो की पहिला म्हणजे माझी पहिली लिस्ट आहे इन फर्स्ट लिस्ट. मग त्यानंतर हे हे झालं पहिल्या लिस्टसाठी, म्हणजे मला ही इटरेट करायची. मग त्याच्यानंतर मी दुसरे देणार फॉर सेकंड आणि इन म्हणणार मी सेकंड लिस्ट. हे झालं. आता याच्यात आपल्याला काय करायचंय, आता ऑपरेशन्स करायचे. जसं काय सपोज मी असं म्हणतोय की इथे मला पहिली लिस्ट म्हणजे फर्स्ट इंटू सेकंड असं करायचंय मला. म्हणजे याच्यातला जो पहिला नंबर आहे तो मला प्रत्येक याच्यात हे करायचं आहे. त्यामुळे हे असं करायचं आहे आणि याच्यात इथे एक कोलन राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने मी आता याला रन जर करायला गेलो तर बघा तुम्ही याचं मल्टिप्लिकेशन होऊन येतं. आता याचं कसं होतं, द 1 इंटू 0.01 0.01 2 इंटू सॉरी 1 इंटू 0.5 म्हणजे हा एक आहे ना, हा एक पहिल्यांदा सर्व यांना मल्टिप्लाय होईल. ज्याचा हा रिझल्ट येते इथे इथे येईल. इथे जो दिसतोय ना एवढा एवढा पहिल्या नंबरचा आहे, म्हणजे 1चा सगळ्यांना. मग त्याच्यानंतर दुसरा नंबर चालू होईल. दुसरा नंबर मग प्रत्येक याला मल्टिप्लाय करेल. असं हा इटरेट होत राहील. म्हणजे हा फॉर लूप पहिले एक्झिक्यूट होईल. म्हणजे पहिल्यांदा हा येईल फर्स्ट, नंतर हा पूर्ण एक्झिक्यूट होईल. मग त्यातला नंबर एक एक या फर्स्ट बरोबर मल्टिप्लाय होत राहील आणि असं हे इटरेट होत राहील. तर असं हे नेस्टेड लूप आपण यूज करू शकतो. जेव्हा आपल्याला असे काही कॅल्क्युलेशन्स करायचे असतात, काही व्हॅल्यूज वरती इटरेट करायचे, त्यावेळेस आपण हे नेस्टेड फॉर लूप यूज करू शकतो. तर ह्या पद्धतीने ह्या गोष्टी आहेत. तुम्ही थोडं प्रॅक्टिकल करा. याचं थोडे समजून घ्या. इफ स्टेटमेंट, फॉर लूप स्टेटमेंट, जेणेकरून थोडं सिंटॅक्सशी तुम्ही कम्फर्टेबल होऊन जाशाल. जर तुम्हाला पायथॉन काहीच माहित नसेल तर हे एक्झाम्पल ट्राय करा, जेणेकरून तुम्ही थोडा कॉन्फिडन्स येईल तुम्हाला हे प्रोग्राम लिहायला आणि सिंटॅक्स चुकणार नाही. धन्यवाद.